नमस्कार, तुमचं स्वागत आहे यम्मी टू टम्मीमध्ये। आज आपण एक आगळीवेगळी रेसिपी पाहणार आहोत। आज आपण बनवणार आहोत नारळाच्या दुधाचं ताक। ताकाची रेसिपी पाहण्यापूर्वी आपण नारळाचं घट्ट दूध कसं बनवायचं हे क्विकली पाहूयात। तर नारळाचं दूध बनवण्यासाठी 1 वाटी नारळाचा किस आपल्याकडे असेल तर 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि हे मिक्सर मधून ब्लेंड करून घ्यायचं आहे। मलमलच्या कापडामधून हे घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि हे जे उरलेलं दूध असतं यालाच आपण नारळाचं घट्ट दूध असं म्हणतो। नारळाचं हे दूध वापरून आपण खूप साऱ्या रेसिपी करू शकतो। यासाठी लागणारे साहित्य आहे नारळाचं घट्ट दूध, काळं मीठ, पुदिना, जीरा पावडर आणि पाणी। नारळाच्या दुधाचं ताक बनवण्यापूर्वी आपण ब्लेंडरमध्ये 2 कप नारळाचं दूध घेणार आहोत। नारळाचं हे घट्ट दूध असल्यामुळे त्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे। जीरा पावडर साधारण अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे, काळं मीठ अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे आणि पुदिना टाकून हे सर्व मिक्सरमधून ब्लेंड करून घ्यायचं आहे। तुम्हाला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं नसेल तर पुदिना तुम्ही कापून सुद्धा टाकू शकता। उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असं थंड पेय प्यायला फारच मजा येते। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल। रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा। आणि आपली नेक्स्ट रेसिपी येणार आहे सोलकढीची, म्हणून लवकर सबस्क्राईब करा म्हणजे ती रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ती रेसिपी सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि बनवू शकता। लाईक, शेअर, कमेंट करा। थँक्स फॉर वॉचिंग।